नायकं गजमुखं मूरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिंतामणि थेवरं लीणाद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेशं गणपति गुणपति गजवदना जय गणपति गुणपति गजवदना आज तुझी पूजा देवा गौरी नंदना आज तुझी पूजा देवा गौरी नंदना गावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर मोहर गावचा मोरेश्वर लई मोठ मंदिर नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर नंदी कासव सभा मंडपी नक्षी सुंदर गणपती बाप्पाच्या चरणी हे मागणं केलेलं आहे की मागील 25 वर्षापासून तुम्ही बघता नवीमुळकर की आपण इथं नवीमुळमध्ये किती सुरक्षित व आपल्याला किती समृद्धीचे सुखसमृद्धीचे वातावरण आहे त्याचं एकच कारण आहे की मी माननीय गणेशजी नाईक पालकमंत्री हे मागील 25 वर्षापासून नवीमुंबईत सक्रिय आहेत लोकांची जनसेवा करण्यासाठी आणि आज तुम्ही आपली बाजूची मुंबई घ्या किंवा बाजूची शहर ठाणे घ्या त्याच्या कम्पॅरिझनने आपला नवी मुंबई शहर हा सुख समृद्धी आणि सर्व गोष्टीचं म्हणजे नटलेला शहर आहे मग रस्ते घ्या पाण्याचे पाणी घ्या लाईट्स घ्या टॅक्स घ्या आणि मेन म्हणजे इथं राहणारी मुस्लिम बांधव असो ख्रिश्चन असो हिंदू असो शीख असो सर्व लोक जुन्या गोविंदाने इथे राहत आहेत आणि इथे कधीही कुठलाही जातीवाद होत नाही याचं एकमेव कारण म्हणजे इथे सर्व धर्म समभाव असे भावना ठेवणारे आमचे आदरणीय पालकमंत्री गणेशजी नाईक व आदरणीय आमचे लाडके आमदार ऐरोलीचे संदीपजी नाईक जोपर्यंत ते लोक इकडे आहेत हा नवी मुंबईचं वातावरण असाच सुखसमृद्धीचा राहील हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे आणि हेच एक सत्य आहे.